शरदचंद्र पवार महाविद्यालयात कर्मवीर जयंती कार्यक्रम विविध उपक्रमांनी संपन्न। रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 135वी जयंती विविध उपक्रमाने महाविद्यालयात संपन्न झाली। आज सकाळी रयत संकुलाच्या वतीने आयोजित केलेल्या कर्मवीर रॅलीचे उद्घाटन शरदचंद्र पवार महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम ए पटारे यांच्या हस्ते कर्मवीर प्रतिमा पूजनाने झाले। यावेळी संस्थेच्या मालोजीराजे विद्यालय व न्यू इंग्लिश स्कूल मुलींचे मधील प्राचार्य सौ मीना भोईटे व सौ सुनंदा नेवसे यांच्यासह असंख्य विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते। शरदचंद्र पवार महाविद्यालयात सकाळी प्राध्यापक एम डी नायकू यांनी सांस्कृतिक विभागाच्या वतीने कर्मवीर प्रतिमा पूजन व व्याख्यानाचे आयोजन केले होते। प्रतिमा पूजन प्राध्यापक डॉक्टर एम ए पटारे यांच्या हस्ते झाले, तर प्राध्यापक डॉक्टर किशोर गाडवे यांनी कर्मवीरांचे जीवनावर व्याख्यान दिले। यानंतर महाविद्यालयात मराठी, इंग्रजी, राज्यशास्त्र, विज्ञान या विभागाच्या वतीने भित्तिपत्रिकांचे प्रकाशन लोणंदमधील माननीय पत्रकार शशिकांत जाधव, संतोष खरात, रमेश धायगुडे व ज्ञानेश्वर ससाने यांच्या हस्ते झाले। यावेळी प्राचार्यांनी त्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले। यानंतर महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी श्रमदान करून परिसर स्वच्छता केली। महाविद्यालयातील विविध कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एम डी नायकू तसेच भित्तिपत्रिकांचे प्रकाशन करण्यासाठी प्राध्यापक सुभाष कदम, प्राध्यापक एस एन जाधव, प्राध्यापक सुनील बागवडे यांनी परिश्रम घेतले। कर्मवीर जयंती कार्यक्रमानिमित्त संपन्न झालेल्या विविध उपक्रमाला बहुसंख्य विद्यार्थी व प्राध्यापक उपस्थित होते। या सर्व उपक्रमांचे संयोजन प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर एम ए पटारे यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एम डी नायकू यांनी केले।